नमस्कार, मी रोहिणी म्हणजे रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण शेजवान नूडल्सची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय टेस्टी आणि बघता क्षणीच खावी अशी वाटणारी ही रेसिपी आहे. बऱ्याच जणांची कंप्लेन असते की बाबा आमचे नूडल्स आहेत ते असे खूप चिकटतात घरी बनवले की, बाहेर मिळतं तसं नाही मिळत. तर काहीही काळजी करू नका. आज मी तुम्हाला छोटे छोटे टिप्स सांगणार आहे की ते चिकटू नये म्हणून काय केलं पाहिजे. आणि अतिशय सुंदर जशी लग्न पार्टीत मिळते तशी, किंवा आपण बाहेर ऑर्डर करतो तशी, किंवा हॉटेलमध्ये तुम्ही खाता तशी, अगदी तसेच नूडल्स मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता तुमचा वेळ न घालवता आपण पटकन रेसिपी करायला सुरुवात करूया. चला. शेजवान नूडल्स बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. काळी मिरी पावडर अर्धा चमचा, बेडगी मिरची पावडर अर्धा चमचा, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, आलं, लसूणचा वापर जास्त प्रमाणात करावा. चायनीज पदार्थ करताना लसूण जास्त प्रमाणात वापरला जातो, तेही बारीक चिरून घेतलेले आहे. रेड चिली सॉस 2 चमचे, टोमॅटो केचप 3 चमचे, शेजवान चटणी, शेजवान सॉस 2 टेबलस्पून, सोया सॉस 2 टेबलस्पून आणि चवीनुसार मीठ. आता आपण भाज्या पाहूया. कांदा, टोमॅटो, गाजर, सिमला मिरची आणि कांद्याची पात. मी यामध्ये कोबी घेतलेला नाही आहे कारण माझ्या छोट्या मुलाला आवडत नाही आहे. जर तुम्हाला कोबी आवडत असेल तर त्याचे कोबीचं प्रमाण हे जर 1 कप कांद्याची पात असेल तर साधारण 2 कप तुम्ही कोबी घ्या. आणि आपल्या आवडीनुसार इतरही भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. भाज्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. नूडल्स बनवताना तुम्ही कोणत्याही कंपनीचे नूडल्स घेऊ शकता. मी 200 ग्रॅम नूडल्स घेतले आहेत आणि 3.5 लिटर मी पाणी पातेल्यामध्ये उकळवत ठेवलं आहे. आणि छान उकळल्यानंतर आपण आता हे मीठ टाकत आहोत. पाहू शकता पाणी पूर्ण उकळायला हवं आणि त्यानंतरच तुम्ही नूडल्स टाकायचे आहेत मीठ टाकून. आणि अगदी लाईटली हलवायचं आहे नंतर थोड्या वेळाने. हे नूडल्स बनवताना अगदी हलक्या हातानेच हलवावे. आपण याला 70 ते 80% आपण शिजवणार आहोत. 4 मिनिटामध्ये आपले नूडल्स छान शिजले आहेत 70%. आणि आता आपण त्याला निथळवणार आहोत. मोदक पात्राच्या चाळणीमध्ये आपण निथळवत आहोत. लगेचच आपण त्यावर गार पाणी टाकायचे आहे कारण त्यामध्ये जे स्टार्च असतं ते निघून जाणं गरजेचं आहे. नाहीतर एकमेकांना हे नूडल्स चिकटू शकतात. म्हणून आपण थंड पाणी यावर ओतत आहोत. पाहू शकता किती सुंदर छान सुटसुटीत झाले आहेत आपले नूडल्स. अशा प्रकारे नूडल्स शिजायला हवेत. पाहू शकता. आता आपण एक परात घेऊन त्यावर स्प्रेड करणार आहोत एकमेकांना चिकटू नये म्हणून. आत्ता 2 चमचे ऑइल टाकत आहोत आणि परत मिक्स करावे आणि ठेवून द्यावे. आता आपण नूडल्स बनवायला सुरुवात करूया. कढई ठेवलेली आहे गॅसवर. 3 टेबलस्पून ऑइल टाकावे. नूडल्स बनवताना गॅसचा कटका नेहमी मोठाच ठेवावा. तेल छान गरम करावे. अगदी अशा वाफा यायला हव्यात इतपत गरम करावं. आता आपण मिरच्या टाकत आहोत, लसूण आणि आलं. हे ओन्ली आपण 20 सेकंदच हलवणार आहोत. ह्याला खूप भाजायचं नाही आहे. फक्त त्याचा कच्चापण जो आहे तो निघून जावा एवढंच आपल्याला परतवायचं आहे.
आता आपण लगेचच कांदा वगैरे घालूया. आपण जेव्हा नूडल्स बनवतो तेव्हा यातील भाज्या खूप शिजवायच्याच नाही आहेत. थोडासा कच्चा पण त्याचा निघून गेल्या आपण सर्व मिक्स करणार आहोत. कांदासुद्धा आपण थोडाच परतवणार आहोत. गॅसची खटका जो आहे तो मोठाच ठेवावा. मीठसुद्धा घालताना आता घालू नका, नाही तर मऊ पडण्याची शक्यता असते. लास्टलाच मीठ घालावे. टोमॅटो थोडा परतवून झाल्यानंतर आपण इतर भाज्या घालणार आहोत. वीस ते 30 सेकंदच हलवणार आहोत. सॉफ्ट पडता कामा नये खूप, इतपत आपण हे परतवत आहोत. आता आपण इतर भाज्या घालून 2 मिनिटे हलवूया. आपण मिरी पावडर टाकत आहोत. बेडगी मिरची पावडर थोडंसं परतवून मग इतर सॉसेस आपण टाकायचे आहेत. पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. सोया सॉस, रेड चिली सॉस, शेजवान चटणी, आणि टोमॅटो केचप. आपल्या आवडीनुसार सॉसेसचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे छान आपण मिक्स करणार आहोत आणि नंतर आपण यामध्ये नूडल्स टाकणार आहोत. आता आपलं परतवून झाले आहे. आता या स्टेजला आपण मीठ टाकायचे आहे. आधी टाकू नये, नाही तर भाज्या मऊ पडतात. अजिनोमोटो मी टाकलेला नाही आहे. ज्यांना अजिनोमोटो टाकायचा आहे ते टाकू शकतात. आणि आता आपण नूडल्स टाकूया. अगदी हाय फ्लेमवर आपण हे नूडल्स 10 सेकंद हलवून मिक्स करणार आहोत. अगदी हलक्या हाताने आपण याला मिक्स करणार आहोत. किती सुंदर कलर आलेला आहे. इतकं सुंदर टेस्टीही झालेलं आहे. जितकं छान दिसत आहे तितकंच ते टेस्टी झालेलं आहे.
आता आपण याला 10 सेकंद हलवूया, मिक्स करूया छानपैकी. असे आपले अतिशय टेस्टी नूडल्स खाण्यासाठी तयार झाले आहेत. आता आपण सर्व करूया. कशी वाटली रेसिपी? नक्की ट्राय करून पहा. आणि साईडला जे लाल जर बटन दिसत असेल सबस्क्राईबचं, तर आठवणीनं सबस्क्राईब करा. आणि कारण ते अगदी मोफतच आहे. आणि बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केल्या त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणतीही रेसिपी मिस नाही करू शकणार. आणि असेच आपण पुन्हा भेटू अशा सुंदरशा रेसिपीसह. थँक्यू.